पेडणे हो कलाकारांचो माल। चिंचोळे धारगळ वाठारांतलो फामाद मिमिक्री कलाकार श्रीकांत साळगांवकर फाटल्या 35 वर्सां सावन आपल्या कलेंतल्यान प्रेक्षकांचें मनोरंजन करता। फिल्म क्षेत्रांतले फामाद नट तशेंच गायक हांच्या हुबेहूब आवाजा सयत वेगवेगळ्या वाद्यांचे आवाज काडपी अद्भुत कला ताचे कडेन आसा। गोंय तशेंच पुराय देशांत आतां मेरेन तांणी 2000 परस चड यशस्वी प्रयोग केल्यात। चला तर पळोवया साळगांवकर हांची कला। आता तू स्टार कलाकारांचे खंयचे आवाज काढूंक शकता? जास्तीत जास्त ओल्ड जे कलाकार आहात जुने ओल्ड इज गोल्ड म्हणतात तसे सगळ्यांचे नाना पटोले, दिलीप कुमार, संजीव कुमार, ते धर्मेंद्र, अमिताभ बच्चन, मिथुन चक्रवर्ती, राजेश खन्ना, शत्रुघ्न सिन्हा आज जे ओल्ड जितले आहात तिथे जास्तीचे आदले ओल्ड। आता नवीन कलाकारांकडे खासियत काय ना, राजकुमार आणि मराठीचे काही कलाकार आहात तिथे जवळजवळ 100 कलाकारांच्या आवाज झालेकडे आहे। आता तिथे चान्स नाही हा व्हरायटीज कार्यक्रम होता त्यामध्ये आवाजाची प्रॅक्टिस ना आला तिथे ऑटोमॅटिकली होऊन जातात। जवळ आता 50 कलाकारांचे त्याला एका नाव ओळखतो सगळं झापून तो काढू शकता की नाव घेवायचे अमिताभ बच्चन, मिथुन ज्याला मिथुन, दिलीप कुमार, संजीव कुमार, शत्रुघ्न सिन्हा कोण सांगता तो झापून नाव काढू शकतात। हे इतके मान असतात तसे मराठी फिल्म स्टाराचे तू आवाज काढता, आमच्या पॉलिटिक्स गोंयचे पॉलिटिक्स म्हण किंवा देशाचे जे पॉलिटिक्स दिग्गज आहात तेंचे आवाज काढूंक शकता? केन्ना ट्राय केला तुवें? प्रत्येक कार्यक्रमात येताले आणि त्यांचा त्यांचा आवाज काढला तसं नरेंद्र मोदी आवाज ऐकलेले त्यांचे काढलेले असतात। जर कोणाचा आवाज एखाद्या मनुष्याचा स्टडी केली तर कोणाचा आवाज देशवासियों, आज रात को मैंने एक सपना देखा था। आज रात को सपना देखा था, उसमें नेहरू ने उसको लड्डू खिलाया था। रात के 12 बजे घबराने को डरने वाला की बात नहीं है। मैंने एक सीरियल देखा था, नाम था सीरियल का सासुर कभी बहू थी। उसमें उनका दोनों का झगड़ा हो गया था। कहते हैं बुझी करार कहते हैं किसान से बालों बने से शत्रु से थाम देता है सके खामोश। दिलीप कुमार को सुनने वाले तमाम सुनने वालों को दिलीप कुमार का प्यारा भरा नमस्कार। आगा विचार में जानते हैं हमारे देश के भारत क्या है भाई, बदतमीजी ये शादी ये बच्चे ऐसे वक्त मैं ऐसा इंसान हूँ तो आप लोगों को जिंदगी से निकाल के जाना चाहता हूँ। मैं आप लोगों को जिंदगी के तक रिश्तों की हकीकत खाना चाहता हूँ। मेरे पोजीशन में फिल्मस्टार राजकुमार खड़े हैं भाई, उसे ऊपर मत जिता। इनकी आवाज फिल्म क्रांति होने से उनकी आवाज बेहतर में से डायलॉग आपके सामने पेश करता हूँ। फिल्म क्रांति। थोड़ी देर तक ऐसे करूंगा कि ये मुझे उधरेगा, फिर आप करते चले जाओगे, खाना खाओगे, सो जाओगे। कौन सही का नाम था तुम्हें, कौन सही तुम्हारे जिंदगी में कोई फर्क पड़ने वाला नहीं है। अंधेरे की आदत पड़े तो गुलामी करने की आदत पड़े, पहले आदम महाराज की गुलामी की, फिर हिंदुओं की, अब तक देता है दिखा और होगी। आमच्याकडे व्हॉइस काढता त्याला व्हॉइस इफेक्ट म्हणता, साऊंड इफेक्ट म्हणता, ते ब्लॉक काढता तुका उपयोगी करता आयटम जो हो तो नकली आयटम म्हणजे जे प्रॅक्टिस केली त्याला आवड लेवलवर जाते मग त्यांना तो डान्स केलो आणि परफॉर्मन्स केले आणि आपल्या दोघांकडे भरपूर बक्षिसां मिळेल तुम्ही सर्व आवाज सादर करता। येतात सगळे डान्स करपाक येताना घुंगरू वाजवून नसता ते घुंगरू टाकायचा आम्ही